Good evening, students. So in last some classes we have discussed the definition of vector space. What we have discussed, we just revise. Here we have seen the concept of vector space. So vector space means V is a non-empty set with respect to here. V is said to be either real vector space or real linear space. And if there are defined here two binary operations plus and scalar multiplication, and with respect to these two operations, if V satisfies the 9 properties of vector space, then V is said to be real vector space or real linear space. Again, we have seen what is meant by subspace of a vector space. Subspace of vector space means, suppose V is a vector space, means either we say here real vector space or real linear space, and here in this paper, so a vector space means obviously it is a real vector space. If E is a vector space and S is a subset of this vector space, S is a subset of this vector space, then yes, then if S is itself a vector space with respect to the same operation of V, म्हणजे वेक्टर स्पेस V चे जे बायनरी ऑपरेशन्स आहेत ते S साठी जर आपण अप्लाय केले आणि S हा स्वतः वेक्टर स्पेस होत असेल, S हा स्वतः वेक्टर स्पेस होत असेल, तर S ला V चा काय म्हणायचं, सबस्पेस म्हणायचं. आणि आपण हा रिझल्ट काल डिस्कस केला होता की वेक्टर स्पेसचा सबस्पेस, वेक्टर स्पेसचा सबस्पेस हा वेक्टर स्पेसचा सबसेट हा वेक्टर स्पेसचा सबसेट त्या वेक्टर स्पेसचा सबस्पेस असण्याची कंडिशन इथं आहे. आपण लास्ट लेक्चर मध्ये ते डिस्कस केलं होतं. आता हा थेरम आहे. इथं काय बघा, हियर वी हॅव this S is a subset of the vector space V. Then this subset S is a subspace of V. हा वेक्टर स्पेसचा S हा सबस्पेस कधी असेल, जर ही कंडिशन सॅटिस्फाय जर झाली ए आणि बी, या दोन कंडिशन जर सॅटिस्फाय झाल्या, तर वेक्टर स्पेसचा हा जो सबसेट आहे, वेक्टर स्पेसचा हा सबसेट S हा वेक्टर स्पेसचा काय होईल, सबस्पेस होईल. या कंडिशन्स काय, पहिली कंडिशन आहे हा जो सबसेट आहे त्याच्यातले कोणतेही दोन एलिमेंट घ्यायचे आणि त्यांच्यापासून त्यांची प्लस जर आपण केली यू प्लस व्ही, याच्यापासून मिळणारा एलिमेंट पण एस मध्ये असला पाहिजे. आणि दुसरी कंडिशन, एक एलिमेंट यू हा एस चा घ्यायचा आणि अल्फा हा रिअल नंबर घ्यायचा म्हणजे स्केलर, आणि रिअल नंबर अल्फा इंटू यू हा पण एस मध्ये असला पाहिजे. या दोन कंडिशन कोणत्याही वेक्टर स्पेसच्या सबसेटनं जर सॅटिस्फाय केल्या तर तो त्या वेक्टर स्पेसचा सबस्पेस होईल. बघा आता वेक्टर स्पेसचा इथून पुढे वेक्टर स्पेसचा कोणताही सबसेट हा सबस्पेस दाखवायचा असेल, बघा सबसेट वेक्टर स्पेसचा सबसेट हा सबस्पेस दाखवायचा असेल तर कंडिशन काय आहे, समजा एस हा वेक्टर स्पेसचा सबसेट आहे आणि तो सबस्पेस दाखवायचा असेल, इथून पुढे कोणताही जो सबसेट वेक्टर स्पेसचा सबस्पेस दाखवायचा आहे त्याच्यासाठी सिंपल कंडिशन आहे, त्याच्यातले कोणतेही दोन एलिमेंट्स घ्यायचे सबसेट मधले आणि आपल्याला काय करायचं, यू प्लस व्ही हा एलिमेंट पण यू प्लस व्ही पासून मिळणारा एलिमेंट एस मध्ये आहे हे प्रूव्ह करायचं. आणि दुसरी कंडिशन,
एक कुठलाही रिअल नंबर घ्यायचा म्हणजे स्केलर आणि यस चा एलिमेंट घ्यायचा आणि मग त्याच्यापासून काय दाखवायचं आपल्याला, अल्फा इंटू यू दिस एलिमेंट बिलॉंग टू यस. ह्या दोन कंडिशन झाल्या तर सबस्पेस वेक्टर स्पेसचा सबसेट हा त्या वेक्टर स्पेसचा सबस्पेस होईल. आता हे आपल्याला ही इफ अँड ओनली प्रूफ आहे, हे आपल्याला इझिली प्रूव्ह करता येईल. आता ही दोन पार्ट मध्ये आहे. फर्स्ट पार्ट मध्ये आपण काय अज्युम करणार, इन द फर्स्ट पार्ट, आता फर्स्ट पार्ट मध्ये काय इथं आपण अज्युम करणार की हा जो सबसेट आहे यस तो सबस्पेस आहे. फर्स्ट वी अज्युम दॅट व्ही इज अ सबस्पेस ऑफ, फर्स्ट वी प्रूव्ह यस इज अ सबस्पेस ऑफ व्ही आणि त्याचा यूज करून मग ए आणि बी ह्या कंडिशन आपण प्रूव्ह करून दाखवू. पहिल्यांदा आपण काय गृहीत धरतो, लेट यस इज अ सबस्पेस ऑफ वेक्टर स्पेस व्ही. मग आपल्याला काय प्रूव्ह करायचंय की ह्या दोन कंडिशन सॅटिस्फाय होतात, ए आणि बी. वी हॅव टू प्रूव्ह दिस ए अँड बी, दिस कंडिशन सॅटिस्फाय होईल. ठीक आहे. आता इथं पहिल्या या पार्ट मध्ये आपल्याला काय गिवन आहे, यस हा वेक्टर स्पेसचा सबस्पेस आहे. जर वी हॅव, इथं यस हा वेक्टर स्पेसचा सबस्पेस आहे. मग यस हा वेक्टर स्पेसचा सबस्पेस आहे म्हणजेच काय, यस हा स्वतः वेक्टर स्पेस होईल. यस इज अ वेक्टर स्पेस, यस इज अ वेक्टर स्पेस अँड अंडर द सेम ऑपरेशन ॲज इन व्ही. मग यस स्वतः वेक्टर स्पेस असेल म्हणून ही जी पहिली कंडिशन आहे ए कंडिशन ही तर सॅटिस्फाय होईल, कारण वेक्टर स्पेसच्या डेफिनेशन मधली पहिली कंडिशनच आहे. म्हणजे वेक्टर स्पेसचे कोणतेही दोन एलिमेंट घेतले तर यू प्लस व्ही हा त्याच वेक्टर स्पेस मध्ये म्हणजे एस मध्ये मिळेल. आणि दुसरी ही प्रॉपर्टी पण सॅटिस्फाय होईल, कारण वेक्टर स्पेस साठी हे ऑपरेशन तर डिफाईन केलेलंच आहे. कोणताही रिअल नंबर अल्फा गुणिले त्या वेक्टर स्पेसचा एलिमेंट अल्फा इंटू यू हा त्या वेक्टर स्पेस मध्येच असतो, म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय. आता सेकंडली आपल्याला जे प्रूव्ह करायचे, सेकंड पार्ट मध्ये आपण काय म्हणणार, सेकंड पार्ट मध्ये काय म्हणणार की यस हा सबसेट आहे. बघा आता सेकंड पार्ट मध्ये आपण काय करणार, इथं असं अज्युम करणार की यस हा वेक्टर स्पेसचा सबस्पेस आहे आणि त्याच्यासाठी ए आणि बी सॅटिस्फाय होते. मग सेकंड पार्ट मध्ये काय आपल्याला कन्सिडर करणार, यस इज ए, we assume yes is a subset, yes is a subset of vector space V, is a subspace of vector space V. V चा सबसेट आहे असं गृहीत धरणार आणि आपल्याला या सेकंड पार्ट मध्ये काय दिलेलं असेल, ए अँड बी सॅटिस्फाईज. ए अँड बी सॅटिस्फाईज म्हणजे पहिली आणि दुसरी कंडिशन ही एस च्या एलिमेंट साठी सॅटिस्फाईज, म्हणजे यू आणि बी कोणते एस चे एलिमेंट घेतले, यू प्लस बी पण एस मध्ये मिळेल. आणि दुसरी कंडिशन कोणताही स्केलर गुणिले एस चा एलिमेंट हा एस मध्ये मिळेल. तर यात आपल्याला आता काय प्रूव्ह करायचंय, यस वी हॅव टू प्रूव्ह यस इज अ सबस्पेस. सेकंड पार्ट मध्ये हे प्रूव्ह करायचं, यस इज अ सबस्पेस ऑफ व्ही, हे प्रूव्ह करायचं. आता सेकंड पार्ट मध्ये ए आणि बी तर दिलेलं आहे इथं थेरमच्या ह्याच्यामध्ये, याचा यूज करून यस इज अ सबस्पेस ऑफ व्ही हे आपल्याला प्रूव्ह करायचं. मग यस हा व्ही चा सबस्पेस आहे हे प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला काय प्रूव्ह करावं लागेल, यस इज इटसेल्फ ए वेक्टर स्पेस. वी हॅव टू प्रूव्ह यस इज वेक्टर स्पेस. आपल्याला हे प्रूव्ह करावं लागेल, यस हा स्वतः वेक्टर स्पेस आहे, म्हणजे व्ही चे ऑपरेशन्स यस सोबत अप्लाय करायचे आणि यस हा स्वतः वेक्टर स्पेस आहे प्रूव्ह करायचे. मग यस हा वेक्टर स्पेस दाखवण्यासाठी आपल्याला यस च्या एलिमेंट साठी आणि काही प्रॉपर्टीज मध्ये स्केलर घेऊन यस हा वेक्टर स्पेसच्या 9 कंडिशन सॅटिस्फाय करते हे आपल्याला प्रूव्ह करावं लागेल. आता बघा, आता आपण वेक्टर स्पेसच्या डेफिनेशनच्या इथं कंडिशन्स आपल्याला व्हेरीफाय करायच्या. पहिली कंडिशन, एस मधले कोणतेही दोन एलिमेंट घेतले यू व्ही तर यू प्लस व्ही हा एस मध्ये असेलच. कशामुळं, कारण तर
ए आपल्याला दिलेलं आहे सेकंड पार्ट मध्ये, इथं आपण लिहिलेलं आहे इकडं आपल्याला काय आहे, एस हा वेक्टर स्पेसचा सबसेट आहे आणि ए आणि बी ह्या कंडिशन दिलेल्या आहेत. ओके, पहिली कंडिशन सॅटिस्फाय होईल. नाव हिअर सेकंड आपल्याला असोसिएटिव्हिटी प्रूव्ह करायची आहे. गिव्हन दॅट एस इज अ सबसेट ऑफ व्ही, वी हॅव यू. आता व्ही तर वेक्टर स्पेस आहे, व्ही हा तर वेक्टर स्पेस आहे आणि एस हा त्याचा सबसेट आहे. मग व्ही चेच एलिमेंट एस मध्ये आहेत. एस हा व्ही चा सबसेट आहे म्हणजे वेक्टर स्पेस व्ही चे एलिमेंटच एस मध्ये आहेत. मग व्ही च्या एलिमेंट साठी प्रॉपर्टी असोसिएटिव्ह सॅटिस्फाय होते, म्हणजे म्हणून ती एस च्या एलिमेंट साठी पण असोसिएटिव्ह प्रॉपर्टी सॅटिस्फाय होईल. ओके, सो वी आर डिस्कसिंग. आता आपण दोन प्रॉपर्टी प्रूव्ह केलेल्या आहेत. आता आपल्याला आता इथं बी कंडिशन काय दिलेली आहे आपल्याला, बी इथं ए आणि बी दिलेले. मग बी कंडिशन काय दिलेली आहे आपल्याला की कोणताही स्केलर घेतला आणि एस चा एलिमेंट घेतला, त्यांच्यापासून मिळणारा एलिमेंट हा एस मध्ये असेल, ही बी कंडिशन सेकंड कंडिशन दिलेली आहे. मग त्यामुळं आपण झिरो हा जर रिअल नंबर म्हणजे स्केलर घेतला आणि यू हा एलिमेंट एस चा घेतला, तर आता सेकंड कंडिशन आपण यूज करू, दिलेली बी कंडिशन म्हणजे कोणताही स्केलर गुणिले एस चा एलिमेंट यांच्यापासून मिळणारा एलिमेंट एस मध्ये असतो. म्हणून झिरो इंटू यू हा पण एस मध्ये असला पाहिजे. पण आपण काल वेक्टर स्पेसच्या लास्ट क्लासमध्ये प्रॉपर्टी पाहिल्या, झिरो इंटू यू इज इक्वल टू झिरो, झिरो इंटू यू ची किंमत झिरो मिळेल, म्हणून झिरो हा एस मध्ये असेल. आता काय मिळालं आपल्याला इथं, झिरो हा एस मध्ये असेल. झिरो काय आहे, वेक्टर स्पेसचा आयडेंटिटी एलिमेंट आहे विथ रिस्पेक्ट टू प्लस ऑपरेशन, म्हणून आता झिरो हा एस मध्ये पण आहे. म्हणून वेक्टर स्पेसचा आयडेंटिटी एलिमेंट ह्या एस मध्ये पण आहे, म्हणजे तिसरी कंडिशन सॅटिस्फाय होईल. आता बघा, आता हे एक आपण इथं पाहणार आहे बी कंडिशन अजून इथं आपल्याला यूज करायची. समजा यू हा एलिमेंट आपण एस चा घेतला, तर चौथी कंडिशन वेक्टर स्पेसची कुठली, एक्झिस्टन्स ऑफ इनव्हर्स विथ रिस्पेक्ट टू प्लस. यू हा एस मधला जर घेतला तर आपल्याला इथं ठीक आहे, यू हा एस मधला घेतला आणि या सेकंड पार्ट मध्ये आपल्याला बी कंडिशन काय दिलेली आहे, कोणताही स्केलर जर घेतला म्हणजे रिअल नंबर आणि यू हा एस चा एलिमेंट घेतला, तर बी कंडिशन आपल्याला दिलेली आहे, म्हणजे त्याच्यापासून काय मिळेल, स्केलर इंटू यू हा एस मध्ये असेल. ओके, हे आपल्याला मिळेल. तर इथं आपण हिअर वी कॅन राईट मायनस यू कॅन बी रिटन ॲज मायनस वन इंटू यू. म्हणजे आपल्याला हे ऍक्च्युअल काय मिळेल बघा, हे आला आपण असं लिहू, आपण रिअल नंबर जर मायनस वन घेतला, तो स्केलर आपण मायनस वन घेतला आणि यू हा एस चा एलिमेंट घेतला, तर बी कंडिशन जी सेकंड पार्ट मध्ये दिलेली त्याचा यूज करून काय मिळेल, मायनस वन तो स्केलर इंटू यू हा एस मध्ये असला पाहिजे. मग मायनस वन इंटू यू हे आपण लास्ट लेक्चर मध्ये प्रूव्ह केलेले, मायनस वन इंटू यू ची किंमत मायनस यू मिळाली, म्हणजे मायनस यू हा एस मध्ये मिळेल. म्हणजे आपण काय घेतलं इथं, पहिल्यांदा यू हा एस मधला घेतला आणि आपल्याला काय मिळालं, मायनस यू पण एस मध्ये आहे. म्हणून मग या यू चा इनव्हर्स म्हणजे यू प्लस मायनस यू इज इक्वल टू एस चा आयडेंटिटी एलिमेंट मिळेल. म्हणजे यू चा इनव्हर्स मायनस यू हा देखील एक्झिस्ट होईल. म्हणजे इथं एक्झिस्टन्स ऑफ इनव्हर्स ही पण प्रॉपर्टी प्रूव्ह केली. सिमिलरली इथं एस हा व्ही चा सबसेट आहे, म्हणजे व्ही चेच एलिमेंट एस मध्ये आहेत. मग व्ही हा स्वतः वेक्टर स्पेस आहे, म्हणून व्हीच्या एलिमेंट साठी ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय होईल. व्हीचे एलिमेंट हे एस मध्येच आहेत, म्हणून
कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी पण सॅटिस्फाय होईल. आता ह्या 5 कंडिशन सॅटिस्फाय होतील येस वेक्टर स्पेसच्या. आता सिमिलरली ह्या पण कंडिशन्स सॅटिस्फाय होतील. आता ह्याच्यामध्ये सिंपल लॉजिक आहे प्रत्येक कंडिशन मध्ये. यस हा आता प्रत्येक वेळी कंडिशन यस हा व्ही चा सबसेट आहे, म्हणून मग ह्या सगळ्या प्रॉपर्टी 9 पर्यंत सॅटिस्फाय होतील. आणि आपल्याला इथं म्हणजे यस हा सेट जो आहे, यस इज इटसेल्फ ए वेक्टर स्पेस. यस इज इटसेल्फ ए वेक्टर स्पेस. यस हा स्वतः वेक्टर स्पेस होईल. यस हा स्वतः वेक्टर स्पेस होईल. आणि यस हा स्वतः वेक्टर स्पेस होईल म्हणजेच काय, यस इज ए सबस्पेस ऑफ व्ही. यस इज अ सबस्पेस ऑफ व्ही. यस हा व्ही चा सबस्पेस होईल. आता इथं बघा, आता इथं कोणताही वेक्टर स्पेस जर घेतला तर कोणत्याही वेक्टर स्पेसचा सिंगलटन सेट 0. आता सिंगलटन सेट 0 हा व्ही चा सबसेट असून, समजा व्ही हा वेक्टर स्पेस असेल, हा व्ही सेट जर रियल वेक्टर स्पेस असेल, तर वेक्टर स्पेस मध्ये 0 हा एलिमेंट असतो. 0 काय काम करतो, वेक्टर स्पेस व्ही च्या डेफिनेशन मधला थर्ड कंडिशन, म्हणजे 0 हा व्ही चा काय आहे, आयडेंटिटी एलिमेंट आहे विथ रिस्पेक्ट टू प्लस ऑपरेशन. म्हणून आपण एखादा असा सेट घेतला सिंगलटन सेट 0, तर तो वेक्टर स्पेसचा सबसेट होईल. आता हा सिंगलटन सेट 0 आहे ना, हा सबस्पेस पण होतो. हा व्ही चा सबस्पेस होतो. कशामुळे सबस्पेस होतो, सिंगलटन सेट 0 हा व्ही चा सबस्पेस होतो. आता आपण याच आत्ताच जो थेरम बघितलेला आहे, कोणताही वेक्टर स्पेसचा सबसेट हा सबस्पेस असण्याची कंडिशन काय आहे. आता हा आपल्याला व्ही चा सबस्पेस दाखवायचा आहे. मग त्याच्यासाठी कंडिशन काय, याच्यातले कोणते दोन एलिमेंट घ्यायचे. पण आता दोन एलिमेंट नाही, त्याच्यात एकच एलिमेंट आहे, मग तोच दोनदा घ्यायचा. 0,0 बिलॉंग टू सिंगलटन सेट. आणि काय प्रूव्ह करायचं, त्या दोघांपासून मिळणारा एलिमेंट 0 + 0 0च मिळतो. म्हणून नक्कीच हा तो सिंगलटन सेट त्या 0 मध्येच असेल. पहिली कंडिशन सॅटिस्फाय होईल. आणि दुसरी कंडिशन काय आहे, एक स्केलार घ्यायचा अल्फा आणि ह्या सेटचा एलिमेंट घ्यायचा. ह्याला दाखवायचं ना सिंगलटन सेट 0 ला सबस्पेस दाखवायचा. मग त्याचा एलिमेंट 0 घेतला, एकच येतो ऑलरेडी. म्हणून ह्या स्केलार गुणिले या सिंगलटन सेटचा एलिमेंट हा आपल्याला याच सेट मध्ये दाखवायचा. पण आपण वेक्टर स्पेसची प्रॉपर्टी प्रूव्ह केली, अल्फा इंटू 0 इज इक्वल टू 0 मिळेल. आणि हा यस मध्ये मिळेल. का, कारण अल्फा इंटू 0 इज इक्वल टू 0 आणि 0 हा यस मध्ये नाही. तर इथं आपला सेट कोणता आहे, सिंगलटन सेट मध्ये आहे. म्हणजे जो वेक्टर स्पेसचा सबसेट हा सबस्पेस असण्याच्या दोन्ही कंडिशन इथं आपण सॅटिस्फाय करून दाखवल्या. म्हणून सिंगलटन सेट 0 जो आहे तो कोणत्याही वेक्टर स्पेसचा सबस्पेस असतो. सिंगलटन सेट इज क्लिअरली ए सबस्पेस. कुणाचा सबस्पेस, प्रत्येक वेक्टर स्पेसचा सिंगलटन सेट 0 हा सबस्पेस असतो. आणि बघा, प्रत्येक सेट हा स्वतःचा सबसेट असतो. व्ही इज अ सबसेट ऑफ इटसेल्फ. आणि मग हा वेक्टर स्पेस आहे, मग प्रत्येक सेट हा स्वतःचा सबसेट असतो. म्हणून व्ही हा हा जो सबसेट व्ही आहे ना, तो त्याचा सबसेट आहे. म्हणून व्ही हा सबस्पेस होईल व्ही चा. म्हणजे बघा, कोणत्याही वेक्टर स्पेसचे दोन सबसेट हे कंपल्सरीली असतात. कोणते, एकतर एक हा सिंगलटन सेट 0 कोणत्याही वेक्टर स्पेसचा सबस्पेस असतो. आणि दुसरा सबस्पेस कोणता, स्वतः वेक्टर स्पेस. कारण का, व्ही इज अ सबसेट ऑफ इटसेल्फ. हे दोन्ही कोणत्याही वेक्टर स्पेसचे सबस्पेस असतात. मग ह्या सबस्पेसला काय म्हणायचं, या सबस्पेस, here subspaces 0 and v are called trivial subspace of V. आणि हे दोन्ही सोडून जे सबस्पेसेस असतील वेक्टर स्पेसचे, त्याला नॉन ट्रिव्हियल सबस्पेसेस म्हणायचं. आता ह्याच्यातला सिंगलटन सेट 0 त्याला आपल्याला फार तर 0 सबस्पेस ऑफ व्ही असं म्हणता येईल.
Now here is we see here definition, uh, span of a set. But before the definition of span of a set, first we see here what is meant by linear combination of u1, u2, un. So first we see here what is meant by linear combination of u1, u2 dash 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 un. आपल्याला आधी काय बघायचं, लिनियर कॉम्बिनेशन ऑफ u1, u2, un. We see here definition of linear combination. लिनियर कॉम्बिनेशन ऑफ कुणाचं लिनियर कॉम्बिनेशन, व्ही च्या एलिमेंट्सचं. आपण व्ही हा रिअल व्हेक्टर स्पेस असेल तर व्ही च्या एलिमेंट्सला व्हेक्टर्स असं म्हणतो आणि आर च्या एलिमेंट्सला स्केलर्स असं म्हणतो. मग आपल्याला लिनियर कॉम्बिनेशन कुणाचं बघायचं, व्हेक्टर्सचं. u1, u2 कॉमा डॅश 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 कॉमा un हे काय असतील, व्ही चे एलिमेंट्स असतील, म्हणजे हे एन व्हेक्टर्स असतील. मग आपल्याला बघायचं हे एन व्हेक्टर्स u1, u2, un यांचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे काय. या एन व्हेक्टर्सचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे काय, हे जेवढे स्केलर्स असतील, समजा हे एन स्केलर्स आहे u1, u2 डॅश डॅश un, हे किती एन स्केलर्स आहेत, सॉरी हे एन व्हेक्टर्स आहेत. आणि मग या एन व्हेक्टर्सचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे काय, तर ह्या एन व्हेक्टर्ससाठी एक्झॅक्टली तेवढेच स्केलर्स जर एक्झिस्ट होत असतील, that is there exists n scalars alpha 1 comma alpha 2 comma dash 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 comma alpha n, म्हणजे जेवढे वेक्टर्स आहेत तेवढेच स्केलर्स एक्झिस्ट होत असतील. अँड हिअर एक्सप्रेशन ऑफ द फॉर्म. आता अशा प्रकारचं जे एक्सप्रेशन आहे, वन स्केलर इंटू वन वेक्टर प्लस अल्फा 2 इंटू u2 प्लस हे सिमिलरली डॅश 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 last is a last scalar into last vector. Here this expression is said to be the linear combination of the n vectors. बघा लिनियर कॉम्बिनेशन ऑफ, आता इथं एन व्हेक्टर्स आहेत u1, u2, un यांचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे हे जेवढे व्हेक्टर्स आहेत एक्झॅक्ट तेवढेच स्केलर्स एक्झिस्ट होतील. स्केलर्स म्हणजे रिअल नंबर्स असतील आणि यांचं एक्सप्रेशन अशा फॉर्म मधलं फर्स्ट स्केलर इंटू फर्स्ट वेक्टर प्लस सेकंड स्केलर इंटू सेकंड वेक्टर प्लस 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 लास्ट स्केलर इंटू लास्ट वेक्टर. आता हे जे एक्सप्रेशन आहे अंडरलाईन केलेलं, दिस इज सेड टू बी लिनियर कॉम्बिनेशन ऑफ द वेक्टर्स u1, u2, डॅश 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 un. आता ह्या n व्हेक्टर्सचं लिनियर कॉम्बिनेशन घेतलं, हे खाली एक्सप्रेशन अंडरलाईन केलेलं यांना u1, u2, un चं काय म्हणायचं, लिनियर कॉम्बिनेशन. आता आपण हे जे ज्यांचं वर n व्हेक्टरचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणलो, ते जर आपण एका सेट मध्ये लिहिले, आताचेच हे सेम वर लिहिलेले वेक्टर्स u1, u2, un, s इज इक्वल टू u1, u2, डॅश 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 un, हे n व्हेक्टर्स आहेत. आता हा यस हा काय आहे, फायनाइट सेट आहे. दिस यस इज अ फायनाइट सेट. हा यस हा फायनाइट सेट आहे. मग यांचं लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे वरचेच वेक्टर्स आहेत ते आपण सेट मध्ये लिहिले. आता हा फायनाइट सेट आहे, मग यांचं लिनियर कॉम्बिनेशन हेच असेल, अल्फा 1 u1 प्लस अल्फा 2 u2 प्लस डॅश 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 प्लस अल्फा n un. मग याला एक तर काय म्हणायचं, this is also said to be linear combination of finite set S. This is also said to be a linear combination of finite set S, or we say that finite linear combination of S. त्याला काय म्हणता येईल, finite linear combination of S. आता हे ठीक आहे, इथं डायरेक्टली यस हा फायनाइट सेट असेल त्याचं लिनियर कॉम्बिनेशन आपण जर कन्सिडर केलं. जर आता इथं एखादा इन्फानाइट सेट असेल, इफ यस इज इन्फानाइट, जर यस हा इन्फानाइट सेट असेल, जर यस हा इन्फानाइट सेट असेल
आणि ह्या इन्फानाइट सेटचा ए हा सबसेट असेल, पण ए कसा असेल, फायनाइट. Yes, if S is infinite set and A is a finite set, then a linear combination of finite subset A of S is referred to as finite linear combination of S. आता S जरी इन्फानाइट सेट असला, त्याचा हा A हा सबसेट कसा आहे, फायनाइट. मग ए सेटच्या एलिमेंटचं लिनियर कॉम्बिनेशन जर आपण घेतलं, त्याला काय म्हणायचं, इट इज सेड टू बी finite linear combination of yes. त्याला काय म्हणायचं, finite linear combination of yes. So here we have seen here the definition of what is meant by linear combination of some n vectors of vector space V, or the what is meant by finite linear combination of yes. So one more definition we see here. So up to this we have studied in this class. Up to this we have studied one theorem, that the condition of that if S is a subset, if S is a subset, S is a subset of vector space V. S is a subset of vector space V. Then the condition that when this subset S is a subspace of V. आपण एक पाहिलं की हा S हा वेक्टर स्पेसचा सबसेट, तो वेक्टर स्पेसचा सबस्पेस कधी होईल, ती कंडिशन काय आहे. जर S मधले कोणतेही दोन एलिमेंट्स घेतले तर काय कंडिशन असायला, सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, U प्लस V हा S मध्ये असला पाहिजे. आणि दुसरी कंडिशन काय आहे, एक कोणताही स्केलर घेतला म्हणजे रिअल नंबर एक घेतला आणि यू हा एस चा एलिमेंट घेतला, तर आपल्याला काय मिळायला पाहिजे, अल्फा इंटू यू हा देखील एस मध्ये असला पाहिजे. आपण ही कंडिशन हा थेरम प्रूव्ह केलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण आता इथे कशाची डेफिनेशन बघितलेली, लिनियर कॉम्बिनेशनची. याच्या अगोदर आपण ट्रिवियल सबस्पेसेस पाहिलेले, सिंगलटन सेट 0, singleton set 0 and V. So these are the subspaces of vector space V, and these are said to be the trivial subspaces. या दोघांना सोडून दुसरा वेक्टर स्पेसचा सबस्पेस असेल तर त्याला नॉन ट्रिव्हियल सबस्पेस असं म्हणायचं. So now here, in upcoming lecture we study the next what is meant by span of a set, that is what is meant by span of a subset of the vector space, and then we have to see here the next theorem. So for today's class, this is sufficient, so we stop here.